सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आज प्रकट दिन सोहळा वेंगुर्ले कॅम्प ख्यालगिरी येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला। श्री स्वामी समर्थांच्या आत्मपादुका यावेळी दर्शनासाठी ठेवण्यात आल्या होत्या।